स्वस्थ इत्यादी क्रियते. स्वस्थ माणूस कोण आहे? प्रसन्न समदोष आहात. आपल्या शरीरात 3 दोष आहेत. कुठले सांगा? जगाचे गावाचे दोष काढायचे नाही, पण हे 3 दोष आहेत: वात, पित्त, कफ. लहान मुलांच्या मध्ये कफ प्रकृती असल्यामुळं खोकला सर्दी जास्त होतो. आणि मुलांना जास्त काय आवडतं? पेरू. लहान बाळांना केळी. जे कफ वाढवणारे पदार्थ तेच खातात मुलं. आईस्क्रीम कफ वाढवणारे. आपण तरुण आहोत, ठीक आहे. वय वर्ष 18 पासून जर 40-45 वयोगटापर्यंत बघितलं, तरुण वयामध्ये पित्त प्रकृती खवळलेली असते. त्यामुळे तुमचा स्वभाव तापट, तुमचा निर्पण आहे. पित्त प्रकृती आहे, तापट स्वभाव. आणि 60 ओलांडल्यानंतर आहे वात प्रकृती. म्हणून ज्यांची 60 ओलांडलेली घरात माणसं असतील ना, 70 वय आहे 80, गप बसत का बरं? वर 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 वर. तुम्ही म्हणताय तर साहेबाची